नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनल आज काय नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या भागामध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत MHT CET ॲडमिट कार्ड्स 2020 संबंधात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनात प्रश्न होता की ॲडमिट कार्ड कधी येतील. तर मित्रांनो, PCB एका ग्रुपाचे मित्रांनो एक ग्रुपाचे ॲडमिट कार्ड आलेले आहे, तुम्हा सर्वांना माहीतसुद्धा आहे. तर मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती पाहणार ती म्हणजे अशी की MHT CET ॲडमिट कार्ड 2020 डाउनलोड कसे करावे. बहुतेक विद्यार्थ्यांना मित्रांनो माहीत जरी असलं तरीसुद्धा त्यांच्याकडून चुका होत असतात. म्हणून तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी कन्फर्म सांगणार आहे की कसे स्टेप बाय स्टेप आणि तेही सिक्युअरली तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड कसे करू शकता तुमच्या मोबाईलमध्ये, संपूर्ण तुम्हाला माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तेही मित्रांनो PCB आणि PCM ग्रुपची दोन्ही ग्रुपची तुम्हाला ॲडमिट कार्ड कसे डाउनलोड करता येतील तेही सांगणार आहे. फक्त 2 मिनिटात तुम्हाला मी हे संपूर्ण स्टेप सांगणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येऊन जाईल आणि तुमच्याकडून कोणतीही चुका होणार नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करून द्या, कारण की तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की MHT CET बाबत संपूर्ण अपडेट देणारा एकमेव चॅनल आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की MHT CET मध्ये काही नवीन चेंजेस झाले त्याची अपडेट तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतात. आणखी तुम्हाला एक महत्त्वाची सूचना अशी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलवरती मी तुमच्याकडून MHT CET बाबत संपूर्ण अभ्यासक्रम करून घेत आहे फ्रीमध्ये. तुम्हाला सुद्धा जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं आहे. तिथं मी तुमच्याकडून MHT CET बाबत अभ्यासक्रम करून घेत आहे. ज्या अगोदर तुमच्याकडून अभ्यासक्रम जर झाला तर तुम्ही परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवू शकता. म्हणून तुम्हाला सुद्धा तो अभ्यासक्रम फ्रीमध्ये करायचा असेल तर लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. फ्रीमध्ये मी तुमच्याकडून संपूर्ण अभ्यासक्रम करून घेत आहे. किंवा तुम्हाला कमेंट्समध्ये आज काय नवीन लिहून पाठवायचं, जो विद्यार्थी आज काय नवीन लिहून पाठवेल त्या विद्यार्थ्याला आपण टेलिग्राम चॅनलची लिंक देणार आहोत. त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आणि जॉईन व्हायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडून अभ्यासक्रम मिस होणार नाही आहे. तर तुम्ही सुद्धा फ्रीमध्ये अभ्यासक्रम करू शकता. आता मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवतो की कसं तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता, तेही फक्त 2 मिनिटांमध्ये संपूर्ण तुम्हाला प्रोसेस सांगत आहे. लक्षपूर्वक माहिती बघा. आता आपण डायरेक्ट ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊया आणि संपूर्ण माहिती बघूयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता आपण ऑफिशियल वेबसाईटवरती आलो आहे आणि हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे त्याची संपूर्ण प्रोसेस बघूयात. तर मित्रांनो, अगोदर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर ऑफिशियल वेबसाईट मित्रांनो याची बघा, MHTCET2020.mohaonline.gov.in याची ऑफिशियल वेबसाईट आहे. जर मित्रांनो तुम्हाला ही ऑफिशियल वेबसाईट समजत नसेल किंवा तुम्हाला सर्च करायला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही डायरेक्ट तिथे गुगलवरती सर्च करू शकता MHTCET ॲडमिट कार्ड 2020. जर सर्च केलं तर सर्वात अगोदर तुम्हाला हीच वेबसाईट मिळेल MHTCET म्हणून. तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, तुम्हाला असं इंटरफेस बघायला मिळेल. तर यामध्ये तुम्हाला काय करायचं मित्रांनो बघा, तुम्ही इथं बघू शकता स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट तुम्हाला दिलं यामध्ये. तर यामध्ये तुम्हाला बघा दिलं असं मित्रांनो, रजिस्ट्रेशन फॉर न्यू कॅन्डिडेट्स. मित्रांनो, नवीन विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन तुम्हाला इथं करायचं असतं, नवीन विद्यार्थ्यांसाठी. पण मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरले असेल तर तुमच्यासाठी इथं लॉग इनच तुम्हाला करावं लागेल, कारण की तुमचं अगोदरच रजिस्ट्रेशन झालं असेल तेव्हा तुमचा फॉर्म सबमिट झाला असेल. तर बघा, तुम्हाला काय करायचं इथं लॉग इन करायचं मित्रांनो बघा, लॉग इन ओनली फॉर ऑलरेडी रजिस्टर कॅन्डिडेट्स, म्हणजे ज्यांनी अगोदरच रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांच्यासाठीच लॉग इन करता येतं इथं. तर मित्रांनो बघा, तुम्हाला यामध्ये लॉग इन करायचं आहे. तर तुम्हाला यामध्ये काय करायचं, अगोदर लॉग इन ID तुम्हाला यामध्ये सबमिट करायचा आहे, तुमचा जो असेल तो. त्यानंतर तुमचा जो काही पासवर्ड असेल तो पासवर्ड तुम्हाला यामध्ये सबमिट करायचा आहे. आता बघा मित्रांनो, बहुतेक विद्यार्थी त्यांचा पासवर्डसुद्धा विसरून गेले असतील, कारण की परीक्षा खूप उशिराने होते, त्यामुळे विद्यार्थी त्यांचा पासवर्ड जर विसरले असतील तर त्यांना काय करायचं मित्रांनो बघा, यामध्ये तुम्हाला दिलं असं ऑप्शन, यामध्ये फॉरगॉट पासवर्ड तुम्हाला यामध्ये ऑप्शन दिलं असतं मित्रांनो बघा. फॉरगॉट पासवर्ड किंवा युजर नेम सुद्धा तुम्ही फॉरगॉट करू शकता. बघा, वापर करताना विसरला असाल आणि पासवर्ड जर विसरला असाल तर, जर तुम्ही युजर नेम विसरला असाल तर तुम्ही इथे करू शकतात, आणि पासवर्ड विसरला असाल तर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. आता बघा, तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, यामध्ये लॉग इन ID टाकल्याच्यानंतर पासवर्ड टाकल्याच्यानंतर तुम्हाला यामध्ये बघा हा कॅप्चा दिलेला असतो. तुम्हाला हा कॅप्चा यामध्ये सबमिट करायचा असतो. हा कॅप्चा टाकल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला यामध्ये बघा साइन इन टू अकाउंट तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. हे बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमचं अकाउंट यामध्ये सबमिट होऊन जाईल, म्हणजे तुमचं अकाउंट यामध्ये ओपन होऊन जाईल. तुम्हाला सांगितलेलं, जर तुम्ही पासवर्ड विसरला असाल तर फॉरगॉट पासवर्ड करा, युजर नेम विसरला असाल तर युजर नेम फॉरगॉट करा. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही असं केल्याच्यानंतर तुमचं अकाउंट क्रिएट होईल, आणि क्रिएट झाल्याच्यानंतर बघा तुम्हाला दिलं असतं यामध्ये लेटेस्ट न्यूज सेक्शन तुम्हाला यामध्ये दिलं असतं. तर यामध्ये तुम्हाला बघू शकता मित्रांनो, क्लिक हेअर टू डाउनलोड MHTCET 2020 हॉल तिकीट तुम्हाला यामध्ये दिलं असतं न्यू. तर मित्रांनो तुम्हाला याच्यावरती नाही क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला यामध्ये 2 नंबरचं जे ऑप्शन दिलं आहे बघा, यामध्ये MHTCET 2020 ॲडमिट कार्ड फॉर PCB, म्हणजेच मित्रांनो PCB ग्रुपचं ॲडमिट कार्ड हे अवेलेबल झालेलं आहे.
तर तुम्ही PCB ग्रुपच्या हॉल तिकीटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही PCMसाठी जर अप्लाय केलं असेल, तर PCMचं हॉल तिकीट अजून आलेलं नाही. लवकरच हॉल तिकीट उपलब्ध होणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, PCMचं जसं हॉल तिकीट येईल, तर तुम्हाला इथं मित्रांनो वरती नाव येईल बघा, इथं MHT CET 2020 ॲडमिट कार्ड फॉर PCM तुम्हाला इथं नाव येईल. तर तुम्हाला PCMवरती क्लिक करायचं असेल, जर तुम्ही PCMसाठी फॉर्म भरला असेल तर. आणि ज्या विद्यार्थ्यांनी PCBसाठी अप्लाय केलं असेल, त्यांनी याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या मित्रांनो तुमचा सब्जेक्ट हा सिलेक्ट झाला असेल, म्हणजे PCB किंवा PCM हा तुमचा सब्जेक्ट असतो. तिथे क्लिक केल्याच्या तुमचं हॉल तिकीट हे आपोआप डाउनलोड होऊन जाईल तुमच्या मोबाईलमध्ये. तर मित्रांनो, ते डाउनलोड केल्याच्या ती प्रिंट तुमच्याकडे सेव्ह ठेवायची. ज्यावेळेस तुम्ही तिथे परीक्षेला जाल त्यावेळेस तुम्हाला ते दाखवायचं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सिंपल तरीक्याने 2 मिनिटांमध्ये तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती आली असेल, तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. आणि जर काही डाऊट असेल तर कमेंट्स नक्की करू शकता. आणि तुम्हाला सांगितलेलं, जर तुम्हाला फ्रीमध्ये अभ्यासक्रम करायचा असेल तर टेलिग्राम चॅनलला जॉइन व्हायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कारण की मी तुमच्यासाठी अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.